तुषार पासाठी पहिला चेंडू सरळ बॅटने खेळून काढला, दिशा दिली, चेंडू गेला होता तो शॉर्ट टर्मच्या दिशेने क्षेत्रक्षक चेंडू येईपर्यंत पहिली धाव पूर्ण करते. तुषार पाटील आपलं खातं उघडते आणि तीन क्षेत्रक्षक तीन शॉट सर्कलच्या बाहेर. पहिला चेंडू फोटोज बॅटच्या पट्ट्यात घेतलाय. चेंडू मात्र या ठिकाणी आपण पाहिला वन बॉल चेंडू जातोय मिड विकेट मधून. चेंडू सीमापार चौकार चार धावा. क्षेत्रक्षक शॉर्ट मिडाव आणि लॉन्ग अप दरम्यान हा चेंडू आपल्या डाव्या साइडला खेळून काढला. छोटा चेंडू या ठिकाणी गेला तो निश्चितच लॉन्ग लेग कडे. लॉन्ग लेग आणि फायलिंग मध्ये क्षेत्रक्षक चेंडूर येईपर्यंत सहज गत्या दोन धावा फलंदाजी पूर्ण केल्या. दोन धावा मिळते तुषार पाटीलला अचित यश मिळते. किरण पवार पुढच्या चेंडूसाठी या ठिकाणी 75 रुपयाने खेळून काढला. चेंडूला दिशा दिली फ्रंट फुटदार चेंडू जातोय तो निश्चितच वाढीस मिळणार लांबांना. क्षेत्रक्षक चेंडूर येतोय तोपर्यंत मात्र आपण पाहिलं की फलंदाज सुरक्षित रुसुरेख पंचाच्या डावीकडून ज्या हाताने चार पाच पालूंच्या रणपी गोलजी करत आहे. यावेळी चेंडू मात्र आपण पहिला कार्पिक दिसाने चेंडू खेळण्याकडे चेंडू गेला तो या ठिकाणी कव्हर क्षेत्रामध्ये क्षेत्रक्षक चेंडू येईपर्यंत सहजगत्या दोन धावा एक पुन्हा एकदा गोलंदाज. फुलटॉस बॅटच्या पट्ट्यात गेला चेंडूला मिड विकेटच्या दिशेने पुल केलाय आणि या ठिकाणी मात्र पंचांचा इशारा शानदार षटकार साधवण्यासाठी. आदर्श खरच त्यांचं देखील शुभ आगमन झालं. त्यांचं आपण स्वागत करूया. वेलकम टू द या ठिकाणी मात्र मोठा फटका या ठिकाणी इन्साइड आउटच्या माध्यमातून चेंडूला फिडकावून देण्याचा प्रयत्न दाखवला. सिंगल कणबट होती दाखवलं गेलं. धपडकबती दहा बाद तुम्हाला पाहायला भेटतील. सायकल फलंदाज आपण पाहतो तिकडे तुषार पाटील चेंडूला पिटकावून देतो. चेंडू या ठिकाणी उचलेल पेक करेल सिंगल कणमट होतो एक गोलंदाजी या ठिकाणी. हा चेंडू फ्रंट पटला जाऊन मोठा पटका कणबट करतो तिला भेटून दिला लॉंग लॉंग बिग दॅट्स माय टेट गॉन सिक्स रन. समाचार घेताना फलंदाज तुषार पाटील चेंडूला भिडकावून दिलं बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून चेंडू सीमा पार सहा धावा. आयन इलेवन गोर सिंग तो मैन ऑफ द मैच.